कधी कधी बारीक गोष्टी खूप नुकसान देतात आपल्याला. खूप मोठा लॉस देतात बारीक बारीक गोष्टी आपल्या आयुष्यात, आपल्या ट्रेडिंगमध्ये सुद्धा. स्टॉप लॉस माहिती का? स्टॉप लॉस कोण कोण लावतं इथं? जर तुम्ही मार्केटमध्ये स्टॉप लॉस लावत नसाल ना, तर मार्केटमध्ये तुमचा कार्यक्रम होणार आहे हे नक्की आहे. तुम्ही मार्केटमध्ये टिकूच शकत नाही जर तुम्ही स्टॉप लॉस लावत नसाल तर. भरपूर ट्रेडर्स आहेत जे म्हणतात, की मी आता काही ट्रेडर्सला भेटत होतो, बोलत होतो. त्यांच्या स्ट्रॅटेजी समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो, की कसे लोकांची सायकॉलॉजी वर्क होते, कसे लोकं ट्रेड करतायत. तर तिथं लोक तिथं जे ट्रेडर्स आहेत, काही माझे मित्रसुद्धा आहेत, जे स्टॉप लॉस हा मनात लावतात. आता हा स्टॉप लॉस मनात कसा लावलेला असतो मला काही कळत नाही. त्यांच्या मनातला स्टॉप लॉस मार्केटला कळतो का नाही हे मला माहीत नाही. तुमचा स्टॉप लॉसच ठरवणार आहे, की तुम्ही मार्केटमध्ये टिकणार आहात का नाही टिकणार आहात. तुमचं ऑल ओव्हर ॲव्हरेज तुम्ही जिंकायची जी प्रोबॅबिलिटी तुमची, ही तुमची सक्सेस असणार का फेल असणार आहे ना, हा फक्त एक स्टॉप लॉस पण ठरवणार आहे तुमचा. कारण तुमची जेवढी तुम्ही पोर्टफोलिओमध्ये तुमचे ट्रेडिंग सिस्टममध्ये तुम्ही जी काही पॅटर्न्स वापरतात, प्राइस ॲक्शन असेल, इंडिकेटर्स असतील, याचबरोबर तुमचा स्टॉप लॉस सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. कारण लॉस तुमच्या हातात आहे, प्रॉफिट मार्केटच्या हातात आहे. कुत्री भुंकतात भुंकू दे त्यांना, बाहेरचे कुत्री. ते तर डिस्टर्ब नका हो. मी जे काय बोलतो त्याकडे लक्ष द्या. कारण ते 1 तासभर झालं भुकत आहेत आणि मी काय त्यांना थांबवू शकत नाही. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्ड करायची आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर हा स्टॉप लॉस तुमच्या हातात आहे. तुम्ही स्टॉप लॉस घेणार आहात की नाही घेणार आहात हा प्रश्न नाही आहे. तुम्ही मार्केटमध्ये टिकणार आहात का नाही टिकणार आहात ना, हा प्रश्न आहे महत्त्वाचा. कारण तुम्ही एवढी मेहनत करता, प्राइस ॲक्शन शिकता, कॅन्डलस्टिक पॅटर्न शिकता, रिव्हर्सल शिकता. सगळी सिस्टीम तुम्ही शिकून मार्केटमध्ये टिकण्याचा प्रयत्न करता, पण एक स्टॉप लॉस तुमचा गेम करून जातो. तर स्टॉप लॉस तुमच्या हातात हे मार्केटमध्ये रिवॉर्ड आहे. कारण मार्केट तुम्हाला रिवॉर्ड्स देणार आहे, पण तुमच्या हातात लॉस करून घ्यायचा आहे का नाही हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे मार्केटमध्ये कधीही ट्रेड घेताना पहिल्यांदा स्टॉप लॉस लावत जा, मग ट्रेड करत जावा. कारण जेवढी छोटी गोष्ट आहे ना, तेवढीच ही सीरियस आणि तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या ट्रेडिंगच्या लाईफमध्ये, जर्नीमध्ये ना, तेवढीच महत्त्वाची आहे. कारण मी असा एकही सक्सेसफुल ट्रेडर आत्तापर्यंत बघितलेला नाही आहे, जो विदाऊट स्टॉप लॉसचा ट्रेड करतो. जर तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही जर ह्या गैरसमजमध्ये असाल, की मी आता काहीतरी नवीन शिकलेलो आहे आणि मी स्टॉप लॉस मनातल्या मनात धरतोय आणि मार्केट पुन्हा माझ्या बाजूने जातंय आणि मी सक्सेस होणार आहे ट्रेडिंगमध्ये, तर हे तुमचे स्वप्नच राहतील. म्हणून मी फार फार तळमळीने आणि फार म्हणजे मी बघितलेलं आहे, की तुम्ही स्टॉप लॉसशिवाय ट्रेड केला, तर तुम्ही ऑल ओव्हर ॲव्हरेज प्रॉफिटला जाऊ शकत नाही. ॲव्हरेज हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही आज प्रॉफिट कमवाल. तुम्हाला वाटेल, की माझा जर एस-एल नसता उडला, तर मी प्रॉफिट कमवला असता. ही सायकॉलॉजीचा विषय आहे. पण ऑल ओव्हर ॲव्हरेज जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील, तर मात्र स्टॉप लॉस लावूनच तुम्हाला ट्रेड करावं लागेल. असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा. कमेंट करा. काही क्वेश्चन असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मी इथं घेऊन येणार आहे अशा काही गोष्टी, ज्या ट्रेडिंगमध्ये फार महत्त्वाच्या आहेत. आणि ट्रेडिंग जर्नी माझी सुरू झालेली आहे. अशीच माझ्यासोबत सर्वांची व्हावं, ही माझी इच्छा आहे. धन्यवाद.